Hi students, in this lecture we are going to study very important topic, solubility of sparingly soluble salt. Numerous questions have been asked on the solubility of sparingly soluble salts in different competitive exams. So it is very important topic. Now, what does this solubility means? Solubility means the amount of solute that is dissolved in given amount of solvent is called as its solubility. And solubility can be expressed in different terms. That means amount of solute dissolved in, amount means amount can be measured in terms of grams, amount can be measured in terms of moles. So solubility means moles of solute dissolved in solvent. Let's say water is a solvent. Moles of solute dissolved in water per liter water is called as its solubility in moles per liter. Whereas amount of solute in grams dissolved in 1 liter of water is called as its solubility in grams per liter. So solubility can be expressed, solubility can be expressed as amount in grams of solute dissolved in 1 liter of solution. That solubility is expressed in terms of grams per liter. Amount of solute in grams dissolved in 1 liter of solution is called as its solubility in grams per liter, or it can be expressed in terms of concentration as moles of solute dissolved in 1 liter of solution is called as its solubility in moles per liter. Its solubility in moles per liter, and moles per liter is molar. So this sort of solubility is called as molar solubility, and we are using molar solubility in this chapter. The moles of solute dissolved, number of moles of solute dissolved in 1 liter of solution is called as its molar solubility, or sometimes solubility can be expressed in terms of molality. That means moles of solute dissolved in 1 kg of solvent. It gives solubility in terms of moles per kg, or it is molar solubility, molality of solution. So solubility means how much amount of a solute is dissolved in given amount of solution. The sparingly soluble salts means their solubility is very less, or these salts are almost insoluble in water. Sparingly soluble salts, the word sparingly means very, very less amount, minimum amount of solute is soluble in a solvent. So the maximum amount of sparingly soluble salt that can be dissolved in 1 liter of solution is called as its solubility. Ki suppose aplyakade dila 10 gram solute kiwa 10 moles dile solute che. कि सपोज आपल्याला दिले 10 मोल्स MgCO3 चे, हे 10 मोल्स MgCO3 चे दिले सॉलिड मध्ये, हे ऍड केले आपण वॉटर मध्ये. दीज मोल्स आर ऍडेड इन वॉटर. बीइंग अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट, ऑल 10 मोल्स ऑफ MgCO3 विल नॉट डिझॉल्व इन वॉटर टू फॉर्म Mg+2 अँड CO3-2 आयन्स. आउट ऑफ दीज 10 मोल्स most of the moles remains undissociated. It is MgCO3 solid which is undissociated, or we can call it as undissolved. And let's assume out of these 10 moles only 0.0001 mole of MgCO3 is
dissolved. That means MgCO3 is a sparingly soluble salt when only small amount of that MgCO3 dissolves in aqueous solution. So we can write it as MgCO3 solid, which is initially taken, dissociates into Mg plus 2 aqueous plus CO3 minus 2 aqueous. MgCO3 is a strong electrolyte. Strong electrolyte does not mean whatever amount we have taken dissolves in water. Whatever the amount of that solute dissolves in water, it dissociates into its own ions. That means it is a strong electrolyte. Ki out of 10 moles, 0.001 moles of MgCO3 gets dissolved in water and those moles get dissociated into their own ions. So MgCO3 is a strong electrolyte, but its solubility in water is very less, hence it is called as a sparingly soluble salt. So in terms of moles, we can write initially we have 10 moles of MgCO3, and out of those 10 moles of MgCO3, only 0.0001 moles gets dissolved, means only those moles can form aqueous solution. So we can write MgCO3 solid is in equilibrium with MgCO3 aqueous, and this MgCO3 aqueous means dissolved part of MgCO3 which exists in the form of Mg plus 2 ions and CO3 minus 2 ions in aqueous solution. So initially we have taken 10 moles of MgCO3, and out of these 10 moles only 0.0001 moles gets dissolved in aqueous solution. So when equilibrium is attained between undissolved portion of MgCO3 and dissolved portion of MgCO3, we have 10 minus 0.0001 moles undissolved. So these are 10 minus 0.0001 moles are undissolved in aqueous solution, remains in a solid state, whereas 0.001 moles gets dissolved in aqueous solution. 0.0001 mole. So these dissolved molecules of MgCO3 gets completely dissociate into Mg plus 2 and CO3 minus 2 ion. This dissolution process can be written as MgCO3 solid gets dissolved in aqueous solution to form Mg plus 2 and CO3 minus 2 ions. So out of these 10 moles, only 0.0001 moles gets dissolved in aqueous solution. So at equilibrium, out of these 10 moles, 0.0001 mole is dissolved. So undissolved moles are 10 minus 0.0001. These are undissolved moles, and dissolved moles are 0.0001 mole. Out of these 0.0001 mole, all moles get dissociated into Mg plus 2 and CO3 minus 2 ions, because MgCO3 is a strong electrolyte. So at equilibrium, concentration or moles of Mg plus 2 ions in aqueous solution is 0.001 and 0.0001 mole. So after some time, equilibrium is established between undissolved molecules of MgCO3 and dissolved molecules of MgCO3, those exist in ions Mg plus 2 and CO3 minus 2 ions. So sparingly soluble salt remains in an equilibrium with its own ions, and at this condition we say equilibrium is attained and solution becomes saturated in terms of Mg plus 2 and CO3 minus 2 ions. Now additional amount of solute cannot be dissolved. कि जेवढे तुम्ही 10 मोल्स याच्यामध्ये ॲड केले, 10 मोलच्या 10 मोल्स डिक्रीज झाले नाहीत. फक्त मोल्स किती डिक्रीज झाले, आउट ऑफ 10 मोल्स 0.0001 मोल्स. त्याच्या पुढे मोल्स डिझॉल्व होत नाहीत, म्हणजे हे सोल्युशन आहे MgCO3 ने सॅच्युरेट झालं.
की याच्यापेक्षा कमी मोल्स आपण जर ॲड केले याच्यामध्ये 0.0001 मोलपेक्षा कमी मोल जर ॲड केले आपण 1 लिटर वॉटरमध्ये तर जेवढे मोल्स तुम्ही ॲड केले सगळे काय होणार आतमध्ये डिसोसिएट होणार. सपोज आपल्याकडे वॉटर 1 लिटर वॉटर आणि याच्यामध्ये तुम्ही ॲड केले 0.0001 मोल तर जेवढे मोल्स ॲड केले सगळेच्या सगळे होणार डिझॉल्व. परत अजून क्वांटिटी तुम्ही इन्क्रीज केली 0.0001 मोल एवढे ॲड केले ते पण सगळे डिझॉल्व होणार आणि ज्यावेळेस तुम्ही येणार 0.0001 व्हॅल्यूला मोल इट इज अ मॅक्झिमम अमाऊंट ऑफ दिस MgCO3 दॅट कॅन बी डिझॉल्व इन 1 लिटर ऑफ अ वॉटर. आता तुमच्याकडे जेवढा तुम्ही MgCO3 ॲड केला सगळ्याच्या सगळा असणारे डिझॉल्व फॉर्ममध्ये इन द Mg+2 अँड CO3-2 आयन्स याच्यापेक्षा थोडे जास्त जर मोल तुम्ही ॲड केले ह्या सोल्युशनमध्ये सपोज ह्या सोल्युशनमध्ये तुम्ही ॲड केला 0.00015 मोल्स MgCO3 तर त्याच्यामध्ये फक्त एवढेच मोल्स आहेत ते आतमध्ये होणार डिझॉल्व आणि राहिलेले जे मोल्स आहेत 0.00005 मोल्स दोज विल गेट प्रेसिपिटेटेड दोज विल रिमेन इन अनडिझॉल्व्ड फॉर्म. तर स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट म्हणजे असा सॉल्ट की ज्याचं काय होऊ शकतं प्रेसिपिटेशन होऊ शकतं का तर त्याची सोल्युबिलिटी असते एकदम कमी आणि मग मॅक्झिमम किती डिझॉल्व होईल 1 लिटर वॉटरमध्ये जास्तीत जास्त MgCO3 किती डिझॉल्व होणार त्याला आपण त्याची काय म्हणणार आहे सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. मॅक्झिमम मोल्स ऑफ MgCO3 ऑर वी कॅन कॉल्क्युलेट ॲज हे वी कॅन से दॅट मॅक्झिमम अमाऊंट ऑफ MgCO3 or maximum amount of any salt that can be dissolved in 1 liter of water to form saturated solution is called as its solubility. So, ikade solubility cha meaning thodasa different hai. Ki solution madhe apan manto jevda apan solute add karto hai ani dissolve hoto hai. Tala manla apan solubility. Ki water ghetla ani 10 moles add kele NaCl chain 10 moles cha 10 moles dissolve zale. Ta apan mannar ki water madhe 10 moles dissolve zale. 10 मोल्स पर लिटर NaCl सोल्युबिलिटी पण इकडे आपण सॅच्युरेटेड सोल्युशन प्रिपेअर करतोय की MgCO3 जास्तीत जास्त मोल्स किती डिझॉल्व होतील 1 लिटरमध्ये तर जास्तीत जास्त फक्त एवढेच मोल्स डिझॉल्व होणार आहेत 1 लिटरमध्ये म्हणून आम्ही काय म्हणणार आहे ओनली 0.0001 मोल्स ऑफ MgCO3 गेट्स डिझॉल्व इन 1 लिटर ऑफ वॉटर. म्हणजेच काय बाबा की टोटल मोल्स होते 10 मोल्स 10 मोल्समधले फक्त किती डिझॉल्व झाले आमच्याकडे 10^-4 मोल्स एवढेच फक्त डिझॉल्व झाले 1, 2, 3, 4 10^-4 मोल्स डिझॉल्व झाले कशामध्ये 1 लिटर सोल्युशनमध्ये. त्याला आम्ही म्हणणार आहे सोल्युबिलिटी ऑफ MgCO3 सोल्युबिलिटी ऑफ MgCO3 इज 10^-4 मोल्स पर लिटर की 1 लिटरमध्ये जास्तीत जास्त 10^-4 मोल्स होतात डिझॉल्व आणि मग सोल्युशन बनतं सॅच्युरेटेड. आता याच्यापेक्षा जास्त अमाऊंट जर वरून आम्ही ॲड केली MgCO3 इट विल गेट प्रेसिपिटेटेड. तर इकडे जर आपण आता लिहायला गेलो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के इक्विलिब्रियम फॉर दिस डिझॉल्युशन प्रोसेस तर आपण म्हणणार आहे के इक्विलिब्रियम इज इक्वल टू के इक्विलिब्रियम इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Mg+2 आयन्स इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO3-2 आयन्स डिवायडेड बाय इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ MgCO3 इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ MgCO3 ऑल दीज आर इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन्स. तर MgCO3 इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन असेल 10^-4 मोल्स याचं पण कॉन्सन्ट्रेशन असेल 10^-4 मोल्स आणि याचं इक्विलिब्रियमचं कॉन्सन्ट्रेशन असेल 10^-4 मोल्स. आता 10^-4 मोल्स इज ऑलमोस्ट इक्वल टू 100. का हा स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट आहे हा एकदम कमी डिसोसिएट होणार आहे आउट ऑफ 10 मोल्स 0.0001 मोल्स डिसोसिएट झाले म्हणजे मोल शिल्लक किती राहील आम्ही म्हणणार मोल्स रिमेन आर 9.9999 एवढे मोल्स शिल्लक आहेत अनडिझॉल्व्ड आहेत 9.99 ऑल्सो मीन्स इक्वल टू 10. तर आपण म्हणतो की कॉन्सन्ट्रेशन ऑफ MgCO3 रिमेन अनडिझॉल्व्ड ॲट इक्विलिब्रियम इज ऑलमोस्ट सेम ॲज इट्स इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. तर हे जे MgCO3 कॉन्सन्ट्रेशन आहे आपण पकडतो कॉन्स्टंट का तर ते जास्त चेंज होत नाही
सॉल्ट आहे स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. 10 moles मधले फक्त 10^-4 moles डिझॉल्व झाले, म्हणजे 10^-5 times कमी. आउट ऑफ दिस 10 moles 10^-5 times कमी मोल्स याचे झाले डिसोसिएट. तर एम जी सी ओ 3 चं कॉन्सन्ट्रेशन आपण पकडतो ऑलमोस्ट कॉन्स्टंट. मग आम्ही म्हणणार आहे की इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एम जी सी ओ 3 ॲट इक्विलिब्रियम विच इज ऑलमोस्ट कॉन्स्टंट, का आता एकदम कमी डिसोसिएट झाला, इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एम जी 2+ ions ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी ओ 3-2 ions ॲट इक्विलिब्रियम. अँड कॉन्स्टंट इन टू कॉन्स्टंट ह्याला आपण एक नवीन नाव देऊन टाकतो, सोल्युबिलिटी प्रोडक्ट, के एस पी. के एस पी इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एम जी 2+ ions इन सोल्युशन इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ कार्बोनेट आयन्स इन टू सोल्युशन. सो सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज ॲक्च्युली इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर दिस डिझॉल्युशन प्रोसेस. इट इज अ प्रोडक्ट ऑफ, इट इज अ प्रोडक्ट ऑफ मोलर कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ आयन्स ऑफ द सोल्यूट ॲट इक्विलिब्रियम रेस टू देअर स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशियंट. सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज ॲक्च्युली प्रोडक्ट ऑफ मोलर कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ आयन्स ऑफ दॅट सॉल्ट रेस टू देअर स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशियंट्स. तर हे जे एक्झाम्पल आपण इकडे घेतलं आहे याच्यामध्ये आम्ही काय म्हणलं, बाबा इनिशियली 10 moles ऑफ एम जी सी ओ 3 आर गिवन. इनिशियली 10 moles दिले होते एम जी सी ओ 3 आणि त्याच्यामधले मॅक्झिमम 0.001 mole, दॅट इज 10^-4 mole गेट्स डिझॉल्व इन 1 liter ऑफ सोल्युशन. ज्या सोल्युशन फॉर्म झाला त्यास फक्त 10^-4 moles डिझॉल्व झाले, त्यापेक्षा जास्त मोल्स डिझॉल्व झाले नाहीत आणि सोल्युशन बनलं सॅच्युरेटेड, की याच्यापेक्षा जास्त मोल्स डिझॉल्व होऊ शकत नाही. 10^-4 moles पेक्षा जास्त मोल तुम्ही ॲड केले एम जी सी ओ 3 दे विल स्टार्ट फॉर्मिंग प्रेसिपिटेट ऑफ एम जी सी ओ 3. तर ही मॅक्झिमम व्हॅल्यू, ह्याला आम्ही म्हणणार सोल्युबिलिटी. तर ह्याला आम्ही म्हणणार आहे सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी इज इक्वल टू मोल्स ऑफ सोल्यूट डिझॉल्व divided by volume of solution in liters. Tala mhanto solubility which is expressed in terms of moles of solute dissolved in 1 liter of solution to form saturated solution of that electrolyte or of that salt. So solubility is expressed in terms of moles per liter or in terms of molar, moles per liter. Maximum moles of MgCO3 that can be dissolved in given amount of solvent or solution, we called it as solubility. Tha atta hya case madhe ami mhannare solubility S is equal to ki kiti moles solute jale, 10^-4 moles are dissolved in 1 liter of solution. That means solubility S is equal to 10^-4 moles per liter. Ki jayas tumhala MgCO3 detil aqueous solution madhe at a given temperature MgCO3 che fakta 10^-4 moles honaret 1 liter madhe. Duppat moles dissolve hotil 2 liters madhe, 3 times mole dissolve hotil 3 liters madhe. To solution cha volume change zala ki solubility pan change hot rahnar hai. Kiwa temperature change zala. Dissolution process is an endothermic process, it requires absorption of energy. So with increase in temperature, forward process, its rate increases. That means dissolution process increases. So solubility increase hot jana hai. So solubility depends on volume of solution and also depends it on temperature and nature of electrolyte. Ki electrolyte chi tendency ka hai, dissolve hoi chi. So overall hai sagalyala apan mhanto solubility. Ki dilele moles hai, त्यातले किती डिझॉल्व होणार आहेत 1 लिटर सोल्युशनमध्ये. सो सोल्युबिलिटी इज 10^-4
मोल्स पर लिटर. मग इकडे काय लिहू शकतो आम्ही सगळीकडे? इकडे हे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे की इनिशियली दिले होते 10 मोल्स, पण एवढे डिझॉल्व होत नाहीत ना. आउट ऑफ दीज 10 मोल्स आमचे डिझॉल्व किती होत आहे? फक्त आउट ऑफ 10 मोल्स आमचे फक्त डिझॉल्व होत आहेत 10^-4 मोल्स पर लिटर. तर आम्ही म्हणतो सोल्युबिलिटी की 10 मोल्स तर डिझॉल्व झाले नाही, 10 मधले झाले किती डिझॉल्व? फक्त एस. आणि एस म्हणजे काय? एस म्हणजे 10^-4 मोल्स पर लिटर, एवढेच झाले डिझॉल्व. तर आउट ऑफ 10^-4 मोल्स डिझॉल्व झाले तर शिल्लक किती राहिले? 10 - S. तर इकडे शिल्लक राहिले 10 मोल्स - S मोल्स झाले डिझॉल्व. ह्याचे जर एस मोल डिझॉल्व झाले तर याचे किती आयन्स प्रोड्यूस होणार आहेत? एस. आणि याचे पण किती आयन्स प्रोड्यूस होणार आहेत? एस. का तर स्टॉइकियोमेट्री आहे सध्या, 1:2, 1:2, 1. वेन एस मोल्स ऑफ MgCO3 गेट्स डिसोसिएटेड ऑर डिझॉल्व, इट फॉर्म्स एस मोल्स ऑफ Mg+2 आयन्स, एस मोल्स ऑफ कार्बोनेट आयन्स. तर हे जे 10^-4 मोल्स आहेत दोज आर एस, अँड 10^-4 मोल्स एस. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के इक्विलिब्रियम इज रिटन ॲज कॉन्सन्ट्रेशन ऑफ Mg+2 आयन्स ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO3-2 आयन्स ॲट इक्विलिब्रियम डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ MgCO3 रिमेन अनडिसोसिएटेड ॲट इक्विलिब्रियम. सो दिस के इक्विलिब्रियम इज रिटन ॲज Mg+2 आयन्स, देअर कॉन्सन्ट्रेशन इज एस. CO3-2 हॅव सेम कॉन्सन्ट्रेशन एस डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ MgCO3 ॲट इक्विलिब्रियम इज 10 - S. 10 - 10^-4 मीन्स ऑलमोस्ट इक्वल टू 10. दॅट मीन्स इट्स कॉन्सन्ट्रेशन ऑलमोस्ट रिमेन्स कॉन्स्टंट. सो इट्स कॉन्सन्ट्रेशन इज टेकन ॲज कॉन्स्टंट. सो वी राईट के इक्विलिब्रियम इन टू कॉन्स्टंट कॉन्सन्ट्रेशन इज इक्वल टू एस इन टू एस, अँड दिस प्रोडक्ट इज रिप्लेस्ड बाय के एस पी, इज इक्वल टू एस इन टू एस. दिस के एस पी इज कॉल्ड ॲज सोल्युबिलिटी प्रोडक्ट. सोल्युबिलिटी प्रोडक्ट सिम्पली मीन्स प्रोडक्ट ऑफ मोलर कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ आयन्स ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट वेन इक्विलिब्रियम इज अटेन ॲट गिवन टेम्परेचर, अँड दीज कॉन्सन्ट्रेशन टर्म्स आर रेज टू देअर स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशियंट्स. Let's consider a few dissociation equilibriums. Let's take simple example of AgCl solid. AgCl solid, which is a sparingly soluble salt, it dissociates into Ag+ aqueous + Cl- aqueous, and assume its solubility is S. Solubility is S means when saturated solution is formed, only S moles of AgCl gets dissolved in aqueous solution. If S moles of AgCl gets dissolved in aqueous solution, Ag+ ions form is also equal to S, and Cl- ions form is also equal to S. So at equilibrium we can write, at equilibrium AgCl cha concentration apan pakadnar hai constants, आणि याची सोल्युबिलिटी आहे एस. सोल्युबिलिटी मीन्स मोल्स डिझॉल्व पर लिटर ऑफ सोल्युशन, की याचे एस मोल्स डिझॉल्व झाले. ह्याचे जर एस मोल्स डिझॉल्व झाले तर याचे किती आयन्स प्रोड्यूस होणार आहेत? एस. आणि याचे पण किती आयन्स प्रोड्यूस होणार आहेत? एस. का तर स्टॉइकियोमेट्री आहे 1:2, 1:2, 1. एस इज अ सोल्युबिलिटी. मग आता आम्ही म्हणणार आहे इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के एस पी. सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स. कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ag+ ion ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl- ion ॲट इक्विलिब्रियम रेज टू देअर स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशियंट डिवायडेड बाय इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन ऑफ AgCl सॉलिड
which is taken as a unity or constant. तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन आपण घेतलं नाही इकडे. इट इज सिमिलर टू आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर. आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर जो लिहिला आपण एच प्लस आयन्स आणि ओ एच मायनस आयन त्यांचं मल्टिप्लिकेशन विच गिव्स आयनिक प्रोडक्ट. इथे फक्त त्याला आम्ही म्हणणार आहे सोल्युबिलिटी प्रोडक्ट, आयनचा प्रोडक्ट, बस सोल्युबिलिटी प्रोडक्ट. सो के एस पी इज इक्वल टू एस इंटू एस. सोल्युबिलिटी प्रोडक्ट के एस बी इज इक्वल टू एस स्क्वे, और सोल्युबिलिटी इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ के एस पी. फॉर सी ओ एच ट्वाइस वी कॅन राईट सी ए ओ एच ट्वाइस. सी ए ओ एच ट्वाइस डिसोसिएट्स इन टू सी ओ एच ट्वाइस सॉलिड, डिसोसिएट्स इन टू सी ए प्लस टू एक्वियस प्लस टू मोल्स ऑफ ओ एच माइनस एक्वियस. दैट मीन्स वेन वन मोल ऑफ सी ए ओ एच ट्वाइस डिजॉल्व्स, वेन वन मोल ऑफ सी ए ओ एच ट्वाइस डिजॉल्व्स इट फॉर्म्स वन मोल ऑफ सी ए प्लस टू आयन एंड टू मोल्स ऑफ ओ एच माइनस आयन्स. की जेवढे सी ए ओ एच ट्वाइस डिझॉल्व होतील त्यापेक्षा ट्वाइस ओ एच माइनस आयन्स प्रोड्यूस होणार आहेत. अँड इफ सोल्युबिलिटी ऑफ सी ए ओ एच ट्वाइस इज एस, की ज्यावेळेस तुमच्याकडे सी ए ओ एच ट्वाइसचं सॅच्युरेटेड सोल्युशन तयार होईल त्या जास्तीत जास्त याचे एस मोल्सच डिझॉल्व होतात. ह्याचे जर एस मोल डिझॉल्व झाले तर याचे मोल्स किती प्रोड्यूस होणार आहेत एस, आणि याचे जर एस मोल डिझॉल्व झाले तर याचे किती मोल्स प्रोड्यूस होणार आहेत ट्वाइस एस. नाव द सोल्युबिलिटी प्रोडक्ट के एस पी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मोलर कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ आयन्स सी ए प्लस टू इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच माइनस आयन्स रेस टू देअर स्टाइकोमेट्रिक कोइफिशियंट. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी ए प्लस टू आयन ॲट इक्विलिब्रियम इज एस, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ओ एच माइनस आयन ॲट इक्विलिब्रियम इज ट्वाइस एस स्क्वेअर. So KSP is equal to 4 into S cube. For a salt like Ag2CrO4 solid, silver chromate, it dissociates into twice Ag plus ions aqueous plus chromate ion CrO4 minus 2 aqueous. And if solubility of Ag2CrO4 in aqueous solution is S moles per liter, if S moles of silver chromate dissolves, they will form 2S moles of Ag plus ion and S moles of chromate ions. The HA form होणार आहे 2S आणि याचे फॉर्म होणार आहेत एस. का तर याची सोल्युबिलिटी आम्ही अज्युम केली की एस याचे एस मोल्स डिझॉल्व होत आहेत पर लिटरमध्ये. ह्याचे जर एस मोल्स पर लिटरमध्ये डिझॉल्व होत आहेत तर याचे फॉर्म होणार आहे ट्वाइस एस मोल्स, याचे फॉर्म होणार आहेत एस मोल्स. तर एक्सप्रेशन मिळणार आहे सेम याच्यासारखंच. इकडे तुम्ही लिहिणार के एस पी इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए जी प्लस रेस टू टू इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ क्रोमेट आय सी आर ओ फोर मायनस टू. तर ए जी प्लस टूचं कॉन्सन्ट्रेशन आहे ट्वाइस एस, त्याचा स्क्वेअर फोर एस स्क्वेअर इन टू एस फोर एस क्यूब. सपोज तुमच्याकडे अशा टाईपमध्ये सॉल्ट आहे, एखादा सॉल्ट आहे आपल्याकडे एस बी टू एस थ्री सॉलिड, एस बी टू एस थ्री सॉलिड. तर ह्याचा जेवढा पण पार्ट डिझॉल्व होईल एस मोल्स याचे डिझॉल्व झाले तर ते तुटणार कशामध्ये ट्वाइस एस बी प्लस थ्रीमध्ये ॲक्विएस प्लस थ्राइस एस मायनस टू ॲक्विएसमध्ये. म्हणजे ह्याचा जर एक मोल तुटला किंवा डिझॉल्व झाला, ह्याचा जर वन मोल डिझॉल्व झाला इट फॉर्म्स टू मोल्स ऑफ एस बी प्लस थ्री आयन्स अँड फॉर्म्स थ्री मोल्स ऑफ सल्फाइड आयन्स. इफ सोल्युबिलिटी ऑफ एस बी टू एस थ्री इज एस, solubility S means S moles per liter. In 1 liter of solution S moles of SB2 S3 gets dissolved.
हेचे जर एस मोल्स डिजॉल्व झाले तर याचे किती मोल्स फॉर्म होणार आहेत इक्विलिब्रियमपर्यंत ट्वाइसेस आणि याचे किती फॉर्म होणार आहेत थ्राइसेस का तर स्टॉइकियोमेट्री 1s2 2s2 3 याचा एक मोल डिझॉल्व झाला याचे दोन मोल बनले याचे तीन मोल बनले नाव ॲट इक्विलिब्रियम इक्विलिब्रियम कॉन्स्टंट KSP इज इक्वल टू ह्याला म्हणतो सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP इज सोल्युबिलिटी प्रोडक्ट विच इज नथिंग बट इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर दिस डिझॉल्युशन प्रोसेस KSP इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स Sb+3 रेस टू देअर स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशिएंट रेस टू 3 तर Sb+3 कॉन्सन्ट्रेशन आहे ट्वाइसेस त्याचा स्क्वेअर इन टू 3s त्याचा क्यूब 4s² इन टू 27 इन टू एस रेस टू 3 108 S raised to 5 27 into 4 108 So KSP is equal to 108 into S raised to 5 Tumhala jar ekadani dila salt 5th Hg2 mercuric iodide mercuric iodide Hg2 will dissociate into Hg+2 aqueous plus twice I- aqueous आणि याची सोल्युबिलिटी जर असेल एस ह्याचे एस मोल्स डिझॉल्व झाले तर याचे प्रोड्यूस होणार आहेत एस मोल याचे प्रोड्यूस होणार आहेत ट्वाइस एस मोल्स तर याचे राहतील एस मोल याचे राहतील ट्वाइस एस मोल्स इक्विलिब्रियम सो सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ मर्क्युरिक आयन Hg+2 इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I- रेस टू 2 विच इज इक्वल टू एस इन टू 2s² 4s³ आणि तुम्हाला जर दिला सॉल्ट मर्क्युरस आयोडाईड Hg2I2 सॉलिड mercurous iodide Hg2I2 solid that Hg2I2 solid will dissociate into mercurous ions Hg2+2 aqueous plus twice I- aqueous heche jar s moles dissolve zale to heche form honar ahet s moles twice Hg+ nahi mercurous ion is Hg2 2+ तर याचे फॉर्म होणार आहेत एस मोल्स आणि याचे फॉर्म होणार आहेत ट्वाइस एस मोल्स सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ मर्क्युरस आयन्स Hg2 2+ इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ I- रेस टू 2 विच इज इक्वल टू एस इन टू 2s² 4s³ चला आपण म्हणतो सोल्युबिलिटी प्रोडक्ट and solubility S is number of moles of solute dissolved in 1 liter of solution ki jo jo aplyala salt dila hai kutla pan sparingly soluble salt which has little tendency to get dissolved its solubility is S moles per liter means out of given value of that salt only S moles of salt dissolves in 1 liter of solution to forms it saturated solution Now, condition for precipitation
of sparingly soluble salt. Condition for precipitation of sparingly soluble salt. कि सपोज ह्या ॲक्विअस सोल्युशनमध्ये आधीपासूनच तुमच्याकडे काय आहेत, काही ए जी प्लस ॲक्विअस आयन्स आहेत, प्लस काही सी एल मायनस ॲक्विअस आयन्स आहेत आधीपासूनच, ते ए जी प्लस सी एल मायनस ॲक्विअस आयन्स प्रेसिपिटेट होतील का नाही. कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट, हे ए जी प्लस सी एल मायनस एकमेकांना धडकून ए जी सी एल सॉलिड फॉर्म करतील का नाही, त्याला मी म्हणतो कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन. तर हा जो ए जी सी एल आहे ॲट गिवन टेम्परेचर, के एस पी फॉर ए जी सी एल इज फिक्स्ड. याची काही सोल्युबिलिटी असेल, लेट्स ॲज्युमिट 1.6 × 10⁻⁷1.6 × 10⁻⁷ की सपोज हे ए जी सी एलचे आपल्याला दिले के एस पी व्हॅल्यू 1.6 × 10⁻⁷ याचा अर्थ काय होतो, की ए जी सी एल जे आहे तुमच्याकडे सॉलिड, की जे ॲक्विअस सोल्युशनमध्ये डिसोसिएट झाल्यानंतर फॉर्म करेल ए जी प्लस ॲक्विअस सी एल मायनस ॲक्विअस. आणि सपोज ए जी सी एलची सोल्युबिलिटी आहे एस, हे सगळं चालू आहे ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर 25 डिग्री सेल्सिअसला. आपल्याला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट दिला आहे ए जी सी एलचा 1.6 × 10⁻⁷ आणि ए जी सी एल जेवढा पण डिझॉल्व होणार आहे आतमध्ये प्रोड्यूस करतो ए जी प्लस सी एल मायनस आयन. आपल्याला उलटं करायचं, आपल्याला प्रेसिपिटेशन करायचं आहे याच्यामध्ये. हळूहळू बघूयात की काय आहे नक्की. तर के एस पीची व्हॅल्यू जी दिली आहे त्याच्यावरून आपण काढू शकतो सोल्युबिलिटी ए जी सी एलची, की इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश होईपर्यंत जास्तीत जास्त हा किती सोल्युबल असू शकतो. तर त्याला आपण म्हणणार आहे सोल्युबिलिटी एस, विच इज इन मोल्स पर लिटर. की याचे जर एस मोल्स डिझॉल्व झाले, ह्याचे जर एस मोल्स डिझॉल्व झाले तर याचे किती मोल्स फॉर्म होणार आहेत एस मोल्स, आणि याचे पण किती फॉर्म होणार आहेत एस मोल. तर याचे एस मोल्स फॉर्म होणार आहेत, याचे एस मोल्स पर लिटर फॉर्म होणार आहेत. मग आम्ही म्हणणार आहे सोल्युबिलिटी प्रोडक्ट के एस पी इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए जी प्लस ॲट इक्विलिब्रियम इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी एल मायनस आयन ॲट इक्विलिब्रियम रेस टू देअर स्टायकोमेट्रिक कोएफिशियंट. आणि के एस पी इज इक्वल टू एस इंटू एस, म्हणजे आपल्याला मिळालं के एस पी इज इक्वल टू एस स्क्वेअर. के एस पी इज इक्वल टू एस स्क्वेअर, मग आपल्याला एसची व्हॅल्यू मिळाली, एस इज इक्वल टू स्क्वेअरूट ऑफ के एस पी, म्हणजेच आम्हाला मिळालं सोल्युबिलिटी इज इक्वल टू स्क्वेअरूट ऑफ 1.6 × 10⁻⁷ विच इज इक्वल टू एस इज इक्वल टू 16 × 10⁻⁸ एस इज इक्वल टू 4 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर. तो ओव्हरऑल ह्याच्या सगळ्यांचं मिनिंग काय, की ॲट 25 डिग्री सेल्सिअसला हा जो तुमच्याकडे ए जी सी एल आहे, किती पण देऊ देत ए जी सी एल तुम्हाला 25 डिग्री सेल्सिअसला किती पण देऊ देत, आउट ऑफ दोज गिवन क्वांटिटी ऑफ ए जी सी एल, दॅट गिवन क्वांटिटी ऑफ ए जी सी एल सॉलिड, ओनली 4 × 10⁻⁴ मोल्स गेट डिझॉल्व्स इन 1 लिटर ऑफ सोल्युशन. की तुम्हाला ए जी सी एलचे मी दिले 10 मोल आणि तुम्ही वॉटरमध्ये टाकले तर 10 मोलच्या 10 मोल आतमध्ये डिसोसिएट होणार नाहीत, आतमध्ये डिझॉल्व मोल्स किती होणार आहेत, फक्त 4 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर. तर कुणाच्या पण के एस पीवरून सोल्युबिलिटी प्रोडक्टवरून आपण त्या सॉल्टची काय काढू शकतो सोल्युबिलिटी, की जास्तीत जास्त ए जी सी एल वॉटरमध्ये किती सोल्युबल आहे 4 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर. याचा अर्थ काय होतो, की ज्यावेळेस आमच्याकडे सॅच्युरेटेड सोल्युशन बनेल ए जी सी एलचं, आमच्याकडे हे काय सॅच्युरेटेड सोल्युशन ए जी सी एलचं, त्यास आतमध्ये ए जी प्लस आयन्स त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती असणार आहे 4 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर, आणि सी एल मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन असेल 4 × 10⁻⁴ मोल्स पर लिटर. ते सॅच्युरेटेड सोल्युशन आहे, की जास्तीत जास्त एवढेच मोल्स होऊ शकतात डिझॉल्व ए जी सी एलचे टू प्रोड्यूस 4 × 10⁻⁴ मोल्स ऑफ ए जी प्लस अँड 4 × 10⁻⁴ मोल्स ऑफ सी एल मायनस आयन्स इन इट्स सॅच्युरेटेड सोल्युशन.
आता एकापन आयनचं कॉन्सन्ट्रेशन जर ह्या व्हॅल्यूजपेक्षा असेल जास्त, हे कुठलं कॉन्सन्ट्रेशन आहे? इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम ह्या कॉन्सन्ट्रेशनपेक्षा जास्त जर याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन असेल तर ए जी सी एल आहे त्याचं काय सुरू होणार? प्रेसिपिटेशन. सपोज कन्सिडर करा की आत्ता हे जे ॲक्विअस सोल्युशन आहे आपल्याकडे, हे जे ॲक्विअस सोल्युशन आहे कन्सिडर करूयात की याच्यामध्ये सध्या ए जी प्लस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे 2×10⁻⁴ मोल्स पर लिटर, आणि सी एल मायनस आयनचं कॉन्सन्ट्रेशन आहे सेम किंवा डिफरंट घेऊया 10×10⁻⁴ मोल्स पर लिटर. तर ह्याच्यामध्ये आत्ता ह्या कंडिशनला ए जी सी एल प्रेसिपिटेटच होणार नाही का? तर ही जी व्हॅल्यू आहे दोघांच्या प्रोडक्टची, इट इज लेस दॅन व्हॅल्यू ऑफ के एस पी. आत्ता आतमध्ये इक्विलिब्रियमच एस्टॅब्लिश झाला नाही. इक्विलिब्रियम विल बी एस्टॅब्लिश वेन ए जी प्लस आयन इंटू सी एल मायनस आयन इज इक्वल टू 1.6×10⁻⁷. म्हणजे आतमध्ये एस्टॅब्लिश झाला इक्विलिब्रियम. तर आत्ता ही इक्विलिब्रियम कंडिशन नाही का? तर ह्या दोघांचा प्रोडक्ट जर आम्ही घेतला आणि तो जर आला 1.6×10⁻⁷, तर तुम्ही म्हणणार आतमध्ये काय एस्टॅब्लिश झाला आहे? इक्विलिब्रियम. तर आत्ता ही इक्विलिब्रियम कंडिशन नाही का? तर ह्या दोघांचा जो प्रोडक्ट आहे इट इज 8×10⁻⁸. आत्ता जर आम्ही घेतला दोघांचा प्रोडक्ट ए जी प्लस इंटू सी एल मायनस इज इक्वल टू 8×10⁻⁸. 8×10⁻⁸, और वी कॅन राईट इट ॲट 0.8×10⁻⁷. 0.8×10⁻⁷ इज लेस दॅन 1.6×10⁻⁷ के एस पी. तर आत्ता याच्यामध्ये प्रेसिपिटेशन नाही स्टार्ट होणार का? तर प्रेसिपिटेशन होण्यासाठी दोघांचं कॉन्सन्ट्रेशन 4×10⁻⁴ मोल्स पर लिटर, 4×10⁻⁴ मोल्स पर लिटर एवढं पाहिजे, तरच काय सुरू होईल याच्यामध्ये? प्रेसिपिटेशन. आत्ता प्रेसिपिटेशन होणार नाही का? तर दोघांचा प्रोडक्ट घेतला आम्ही तर याच्यापेक्षा काय आला? कमी. तर इक्विलिब्रियम नसताना ह्या दोघांचा जो प्रोडक्ट आहे इट इज कॉल्ड ॲज आयनिक प्रोडक्ट. जसा आपल्याकडे होता रिॲक्शन कोशंट क्यू ऑफ रिॲक्शन अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के इक्विलिब्रियम. आणि याचं बघितलं आपण कंपॅरिझन की वेन के इक्विलिब्रियम अँड रिॲक्शन कोशंट क्यू आर सेम, दोघांच्या व्हॅल्यू जर सेम आला तर तुम्ही म्हणता रिॲक्शन इज ॲट इक्विलिब्रियम. रिॲक्शन इज ॲट इक्विलिब्रियम. सपोज व्हॅल्यू ऑफ रिॲक्शन कोशंट क्यू इज लेस दॅन के इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम कॉन्स्टंटपेक्षा क्यूची व्हॅल्यू आली कमी तर क्यू काय होणार आहे? इन्क्रीज टू अटेन इक्विलिब्रियम. बिकॉज एव्हरी रिॲक्शन एव्हरी प्रोसेस हॅज टेंडन्सी टू अटेन इक्विलिब्रियम. तर कुठल्या पण रिॲक्शनची कुठल्या पण प्रोसेसची टेंडन्सी असते की सिस्टीममध्ये इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश करायचा. आणि इक्विलिब्रियम जर एस्टॅब्लिश करायचा आहे तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंटची व्हॅल्यू चेंज होत नाही, व्हॅल्यू चेंज होणार आहे क्यूची. आत्ता क्यू के इक्विलिब्रियमपेक्षा कमी आहे तर क्यू होणार इन्क्रीज. क्यू इन्क्रीज व्हायला प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करावं लागतं, रिॲक्टंटचं डिक्रीज व्हावं लागतं. म्हणजे अशा केसमध्ये रिॲक्शन कुठे चालते? फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये, आणि इक्विलिब्रियम अटेन होतो थोड्या वेळानंतर. आणि अपोजिट इफ रिॲक्शन कोशंट इज ग्रेटर दॅन के इक्विलिब्रियम. इफ रिॲक्शन कोशंट इज ग्रेटर दॅन के इक्विलिब्रियम, रिॲक्शन कोशंटची व्हॅल्यू होणार डिक्रीज. आणि क्यूची व्हॅल्यू डिक्रीज करायची आहे तर प्रोडक्टची व्हॅल्यू डिक्रीज करावी लागते आणि रिॲक्टंटची करावी लागते इन्क्रीज. म्हणजेच काय बाबा? इक्विलिब्रियम शिफ्ट्स इन बॅकवर्ड डायरेक्शन. तर सेम फंडे आपण वापरणार आहे इकडे. आत्ता ह्या दोन आयनचा प्रोडक्ट जो के एस पीपेक्षा आला कमी, के एस पीपेक्षा जर प्रोडक्ट कमी आला तर रिॲक्शन कुठल्या डायरेक्शनमध्ये चालणार आहे? फॉरवर्ड. रिॲक्शन जर फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये चालली तर आपल्याकडे असेल ए जी प्लस ॲक्विअस सी एल मायनस ॲक्विअस, आपल्याकडे काय नसेल? ए जी सी एल सॉलिड. म्हणजे प्रेसिपिटेशन होणार नाही. आणि सपोज याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा ॲड करत गेला ए जी प्लस किंवा सी एल मायनस, काही पण तुम्ही कुठून तरी एक्स्ट्रा ए जी प्लस आयन्स आणले आणि याच्यामध्ये ॲड केले. आपण म्हणून किती ॲड केले? आपण म्हणूयात एक्स्ट्रा आपण काही आयन्स आणले 4×10⁻⁴, काही पण ॲझ्युम करूयात -2, 4×10⁻⁪ किंवा जास्त व्हॅल्यू घेऊयात कुठली तरी, सिम्पल व्हॅल्यू घेऊयात 4×10⁻⁴.
4 into 10 raised to minus 4 mole anle Ag plus chin echamade add kele. Tata solution madhe Ag plus che total mole zale increase. Ata Ag plus che moles kiti zale total. Solution madhe ata Ag plus che total mole zale increase 2 plus 4. 6 into 10 raised to minus 4 moles per liter. आता ह्या दोघांचा जर प्रोडक्ट घेतला आपण Ag plus into Cl minus चा, तो प्रोडक्ट येणार आहे 6 into 4 24 into 10 raised to minus 8. 24 into 10 raised to minus 8 is same as 24 into 10 raised to minus 8. ह्याला आपण अशा टाईपमध्ये पण लिहू शकतो 2.4 इंटू 10 रेस टू मायनस 7. 2.4 इंटू 10 रेस टू मायनस 7. 2.4 इंटू 10 रेस टू मायनस 7 इज ग्रेटर दॅन 1.6 इंटू 10 रेस टू मायनस 7. म्हणजे इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्यापेक्षा ही व्हॅल्यू काय आली, जास्त आली. इक्विलिब्रियम कॉन्स्टंटपेक्षा जर ही व्हॅल्यू आली जास्त, ते इक्विलिब्रियम कुठे शिफ्ट होणार? बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये. आणि इक्विलिब्रियम जर बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये शिफ्ट झाला तर ए जी प्लस ॲक्विअस सी एल मायनस ॲक्विअस बरोबर कंबाईन होणार आणि काय फॉर्म होणार? ए जी सी एल सॉलिड फॉर्म होणार. म्हणजे काय सुरू होणार? प्रेसिपिटेशन. तर ओव्हरऑल हे जे सगळं लिहिलं ह्यांना आपण म्हणतो कंडिशन्स फॉर प्रेसिपिटेशन. आणि ते एकदम सिम्पल कंडिशन्स फॉर प्रेसिपिटेशन काय? सिमिलर टू comparison between reaction quotient Q and equilibrium constant K equilibrium. तर आपल्याकडे एक स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट आहे AgCl सॉलिड, विच इज अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. आणि जेवढा पण AgCl ॲक्विअस बनेल तो सगळा डिसोसिएट होऊन जाईल Ag प्लस ॲक्विअसमध्ये प्लस Cl मायनस ॲक्विअसमध्ये. मग KSP म्हणजे आपल्याकडे काय? सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ag प्लस आयन्स ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl मायनस आयन्स आर हे Cl मायनस आयन्स ॲट इक्विलिब्रियम. आणि आयनिक प्रोडक्ट IP, आयनिक प्रोडक्ट इज सिम्पली प्रोडक्ट ऑफ Ag प्लस आयन्स ॲट एनी टाईम T Cl मायनस आयन्स ॲट एनी टाईम टी. की इक्विलिब्रियम एस्टॅब्लिश झाला आहे का नाही आपल्याला माहीत नाही, पण दोन्ही आयनच्या कॉन्सन्ट्रेशनचा प्रोडक्ट रेस टू देअर स्टायकोमेट्रिक कोएफिशियंट ॲट एनी टाईम टी मीन्स आयनिक प्रोडक्ट. वेर ॲज प्रोडक्ट ऑफ मोलर कॉन्सन्ट्रेशन्स ऑफ आयन्स रेस टू देअर स्टायकोमेट्रिक कोएफिशियंट ॲट इक्विलिब्रियम मीन्स सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP. तर कंडिशन्स फॉर प्रेसिपिटेशनमध्ये आपल्याकडे अशी कंडिशन आहे की वेन आयनिक प्रोडक्ट इज लेस दॅन KSP, वेन आयनिक प्रोडक्ट इज लेस दॅन सोल्युबिलिटी प्रोडक्ट. KSP ची व्हॅल्यू तर कॉन्स्टंट असणार आहे आणि आत्ता आयनिक प्रोडक्ट आला आहे कमी, तर ही व्हॅल्यू तर चेंज होऊ शकत नाही. इक्विलिब्रियम जर अटेन करायचा आहे सिस्टीममध्ये तर आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू काय होणार आहे? इन्क्रीज. आणि आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू जर इन्क्रीज करायची म्हणलं, आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू जर इन्क्रीज करायची म्हणलं, तर Ag प्लस आणि Cl मायनसच्या व्हॅल्यूज काय व्हाव्या लागतील? इन्क्रीज. आणि ह्यांच्या व्हॅल्यूज इन्क्रीज करण्यासाठी इक्विलिब्रियम कुठल्या डायरेक्शनमध्ये चालेल? फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये. फॉरवर्ड रिॲक्शन जर जास्त चालली तर फॉरवर्ड रिॲक्शन आपल्याला सांगते डिझॉल्युशन, आणि बॅकवर्ड रिॲक्शन आपल्याला सांगते असोसिएशन म्हणजे प्रेसिपिटेशन. रिॲक्शन फॉरवर्ड चालली तर डिझॉल्युशन इन्क्रीज होणार आहे, रिॲक्शन जर बॅकवर्ड चालली तर प्रेसिपिटेशन होणार आहे. तर आता आयनिक प्रोडक्ट जर इन्क्रीज करायचा आहे का, तर आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू KSP पेक्षा कमी आहे. ही व्हॅल्यू जर कमी आहे तर आत्ता सोल्युशन सॅच्युरेट झालं नाही, आत्ता कुठली प्रोसेस चालू आहे? डिझॉल्युशन. आत्ता काही प्रेसिपिटेशन होणार नाही. अजून जो तुम्ही AgCl याच्यामध्ये ॲड करत राहाल तो डिझॉल्व होत राहणार आहे. आणि ज्यावेळेस ह्या दोघांचा प्रोडक्ट KSP एवढा होईल त्यावेळेस इक्विलिब्रियम अटेन होईल. तर आत्ता काही प्रेसिपिटेशन होणार नाही. नो प्रेसिपिटेशन. आत्ता डिझॉल्युशन प्रोसेस असेल स्पॉन्टॅनियस. ज्यावेळेस तुमच्याकडे आयनिक प्रोडक्ट इज सेम ॲज
सोल्युबिलिटी प्रोडक्ट कि एनी टाइम टी ला तुम्ही ए जी प्लस आणि सी एल मायनसचा प्रोडक्ट घेतला तो के एस पी एवढाच आला. याचा अर्थ काय होतो की आता दोघांच्या व्हॅल्यूज सेम आहेत म्हणजे इक्विलिब्रियम अटेन झाला आहे. इक्विलिब्रियम अटेन झाला आहे म्हणजे सोल्युशन हॅज जस्ट बिकम सॅच्युरेटेड. प्रेसिपिटेशन तर अजून पण होणार नाही. नो प्रेसिपिटेशन बट सोल्युशन इज जस्ट सॅच्युरेटेड विथ आयन्स ऑफ सोल्यूट. की आता सोल्युशन आहे आयन्सनी सॅच्युरेट झालंय म्हणजे याच्यापेक्षा जर जास्त आयन्स असतील सोल्युशनमध्ये आता तर इक्विलिब्रियम कुठे शिफ्ट होणार आहे बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये. का तर आता जर ह्या दोघांच्या व्हॅल्यूपेक्षा जास्त व्हॅल्यूज आल्या ए जी प्लस किंवा सी एल मायनसची तर हा आयनिक प्रोडक्ट आहे के एस पीपेक्षा काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे. तर आता सिच्युएशन ही येणार आहे आयनिक प्रोडक्ट इज ग्रेटर दॅन के एस पी व्हॅल्यू. असं जर असेल तर आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू करावी लागेल डिक्रीज टू अटेन इक्विलिब्रियम. आणि आयनिक प्रोडक्टची व्हॅल्यू डिक्रीज करायची म्हणजे ए जी प्लस आणि सी एल मायनसचं कॉन्सन्ट्रेशन काय करायचं डिक्रीज. ह्या दोघांचं कॉन्सन्ट्रेशन जर डिक्रीज करायचं आहे तर प्रोसेस कुठे चालली पाहिजे बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये. आणि बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये काय फॉर्म होतं आहे ए जी सी एल सॉलिड. ए जी सी एल सॉलिड बनतो आहे म्हणजे प्रेसिपिटेशन होणार आहे. सो वेन आयनिक प्रोडक्ट इज मोर दॅन के एस पी. वेन आयनिक प्रोडक्ट इज मोर दॅन के एस पी सोल्युबिलिटी प्रोडक्ट precipitation will take place. Precipitation will take place. तर एखाद्या न्युमरिकलमध्ये आपल्याला काढायचं आहे प्रेसिपिटेशन होईल का नाही तर आपण फक्त या दोघांचा काय घ्यायचा आहे प्रोडक्ट. आयनचा प्रोडक्ट के एस पी पेक्षा आला जास्त तरच काय होणार आहे प्रेसिपिटेशन. आयनिक प्रोडक्ट जर सोल्युबिलिटी प्रोडक्टपेक्षा आला कमी किंवा तेवढाच आला तर प्रेसिपिटेशन होणार नाही. आपल्याकडे एक न्यूमरिकल आहे कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन वरती. जस्ट चेक करूयात न्यूमरिकल वरून आपल्याला आयडिया येईल की काय चाललंय. इक्वल व्हॉल्यूम्स काय म्हणलं बघूया त्यांनी. इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ 2×10⁻¹ मोलर बी ए सी एल टू अँड 2×10⁻²⁻² मोलर एन ए टू एस ओ फोर आर मिक्स्ड. तर आपल्याकडे काय आहे सध्या सिच्युएशन अशा टाईपमध्ये इक्वल व्हॉल्यूम्स सेम व्हॉल्यूम 1 लिटर ऑफ बी ए सी एल टू 1 लिटर ऑफ एन ए टू एस ओ फोर और 10 ml ऑफ बी ए सी एल टू 10 ml ऑफ एन ए टू एस ओ फोर. व्हॉल्यूम ऑफ सोल्यूशन मस्ट बी इक्वल. इक्वल व्हॉल्यूम ऑफ बी ए सी एल टू विच इज अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इट इज नॉट अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. सिमिलरली एन ए टू एस ओ फोर इज ऑल्सो नॉट अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट बट इंटरॅक्शन बिटवीन दीज आयन्स बी ए प्लस टू सी एल मायनस एन ए प्लस एस ओ फोर मायनस टू बी ए एस ओ फोर इज अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. इट कॅन गेट प्रेसिपिटेटेड. अजून माहीत नाही आपल्याला प्रेसिपिटेशन होईल का पण बी ए सी एल टू तर आतमध्ये कम्प्लीट तुटणार आहे. एन ए टू एस ओ फोर आतमध्ये कम्प्लीट तुटणार आहे पण बी ए एस ओ फोर जर आतमध्ये फॉर्म झाला तर तो प्रेसिपिटेट होऊ पण शकतो नाही पण होऊ शकत का तर हा स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट आहे. एन ए सी एल काही स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट नाही. बघा पुढे काय म्हणलं आहे. These two solutions are mixed. Will there be any precipitation? Tanni manle, will there be any precipitation of BaSO4? Ki BaSO4 cha precipitation huil ka? And KSP is KSP for BaSO4. Solubility product for BaSO4 is 10⁻¹.
तो बड़ा हाँ जो BaSO4 है, BaSO4 सॉलिड विल डिसोसिएट इनटू Ba plus 2 aqueous plus SO4 minus 2 aqueous. KSP, solubility product of BSO4 means concentration of Ba plus 2 ion at equilibrium restricted stoichiometric coefficient into concentration of sulfate ions at equilibrium restricted stoichiometric coefficient. तो एक KSP म्हणजे ह्या दोन्ही आयनचा प्रोडक्ट हा KSP एवढा आला तर सोल्युशन इज जस्ट बिकम सॅच्युरेटेड. प्रेसिपिटेशन तर होणार नाही, पण ह्या दोन आयनचा प्रोडक्ट जर ह्या व्हॅल्यूपेक्षा आला जास्त तर होणार आहे प्रेसिपिटेशन. तर आपल्याला चेक करायचं आहे आयनिक प्रोडक्ट, Ba प्लस 2 आयन सोल्युशनमधले SO4 मायनस 2 आयन सोल्युशनमधले त्या दोघांचा प्रोडक्ट घ्यायचा आहे. तर इथे सिच्युएशन थोडीशी डिफरंट आहे. तुम्हाला काय दिला त्यांनी, आपण ॲज्युम करूयात की आपल्याकडे काय आहे, 1 लिटर ऑफ 2×10⁻⁸ मोलर BaCl2. आता BaCl2 एक स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे. BaCl2 ॲक्विअस कम्प्लिटली डिसोसिएट्स इनटू Ba+2 ॲक्विअस प्लस ट्वाईस Cl मोल ॲक्विअस. तर ह्याचा जेवढा मोल तुटणार आहे तेवढे HA मोल्स फॉर्म होणार आहे Ba+2 चे. तर आत्ता सपोज याचे 2×10⁻⁸ मोलर आहे तर ह्याचं कॉन्सन्ट्रेशन पण किती असेल, सेम 2×10⁻⁸ मोलर, आणि याचं दुप्पट असेल, हा ट्वाईस तुटेल याच्यापेक्षा. याचं कॉन्सन्ट्रेशन असेल 4×10⁻⁸ मोलर. तर हे जे सोल्युशन आहे ते अशा फॉर्ममध्ये सध्या, की 1 लिटर BaCl2 मध्ये हा BaCl2 आहे कम्प्लीट डिसोसिएट होणार. कशामध्ये, Ba+2 आयन्समध्ये ट्वाईस Cl- आयन्समध्ये. कम्प्लीट डिसोसिएशन झालं तर हा 2×10⁻⁸ मोलर होता, कम्प्लीट डिसोसिएट झालं तर हा प्रोड्यूस करणार आहे सेम 2×10⁻⁸ मोलर अँड ट्वाईस Cl- आयन्स 4×10⁻⁸ मोलर. एक्झॅक्टली सिमिलर इक्वल व्हॉल्यूम्स आपल्याकडे 1 लिटर ऑफ Na2SO4, 1 लिटर ऑफ 2×10⁻⁰ मोलर Na2SO4. इट विल डिसोसिएट कम्प्लिटली. इकडे काय प्रोड्यूस होणार आहे आपल्याकडे, की Na2SO4 आहे, Na2SO4 ॲक्विअस विल कम्प्लिटली डिसोसिएट इन टू ट्वाईस Na+ ॲक्विअस प्लस SO4 -2 ॲक्विअस. ह्याचे 2×10⁻⁰ मोल्स आहेत, कम्प्लीट डिसोसिएट होणार. कम्प्लीट डिसोसिएट झाले की हा किती प्रोड्यूस होणार आहे, ट्वाईस. जेवढे मोल्स डिसोसिएट होत आहेत त्याच्या हा ट्वाईस प्रोड्यूस होणार आहे, 4×10⁻⁰ मोलर. आणि SO4 1S2 हा जेवढा तुटणार आहे तेवढाच हा प्रोड्यूस होणार आहे. तर हा किती प्रोड्यूस होणार आहे, 2×10⁻⁰ मोलर. तर हे कॉन्सन्ट्रेशन आहे दोघांचं 1 लिटरमध्ये. पण ज्यास ही दोन सोल्युशन एकमेकांमध्ये आपण मिक्स करू, ही दोन सोल्युशन एकमेकांमध्ये मिक्स केली की सोल्युशनचा व्हॉल्यूम बनणार आहे 2 लिटर. तर 2 लिटरमध्ये यांचे मोल्स होणार आहे चेंज. मोल्स कसे कॅल्क्युलेट करतो आपण, मोलॅरिटी ऑफ द सोल्युशन. मोलॅरिटी ऑफ द सोल्युशन इज मोल्स डिवायडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. मोल्स इज इक्वल टू मोलॅरिटी इन टू व्हॉल्यूम. तत्ता मोलॅरिटी होती 2×10⁻⁸ आणि व्हॉल्यूम होता 1, म्हणून 2×10⁻⁸ Ba+2 चे काय प्रोड्यूस झाले, मोल 1 लिटरमध्ये. त्याच्यापेक्षा दुप्पट HA मोल्स प्रोड्यूस झाले. मोल्स इज इक्वल टू मोलॅरिटी इन टू व्हॉल्यूम. मोलॅरिटी आहे बाबा आमची 2×10⁻⁰ आणि व्हॉल्यूम सोल्युशनचा आम्ही ॲज्युम केला आहे 1 लिटर. का तर इक्वल व्हॉल्यूम म्हणलं आहे 1 लिटर. तर मोल्स किती आले आमच्याकडे, 2×10⁻⁰. तर मोलॅरिटी म्हणजे मोल्स पर लिटर, मोलॅरिटी म्हणजे मोल्स पर लिटर. आणि आत्ता व्हॉल्यूम आम्ही 1 लिटर 1 लिटरच घेतला आहे, म्हणून मोल्स म्हणजेच मोलॅरिटी.
जेवढे मोल्स पर लिटर एक एक लिटर तर तीच होती मोलॅरिटी. पण आता ज्यावेळेस हे दोन सोल्युशन आम्ही केले मिक्स, दोन सोल्युशन मिक्स केले की सोल्युशनचा व्हॉल्यूम चेंज होणार आहे. हे सोल्युशन मिक्स केलं की आमच्याकडे सोल्युशन काय बनणार आहे, टू लिटरचं. टू लिटरच्या सोल्युशनमध्ये मोल्स ऑफ बी ए प्लस टू, बी ए प्लस टूचे मोल्स किती असणार, 2 × 10⁻⁸ मोल्स. आणि SO4−2 आयनचे मोल्स, मोल्स ऑफ SO4−2 आयन्स इज इक्वल टू 2 × 10⁻²⁺ मोल्स. तर आता हे जे ओव्हरऑल सोल्युशन प्रिपेअर झालं आहे मिक्सचर, इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ बी ए सी एल टू अँड एन ए टू एस ओ फोर आर मिक्स्ड, दोघांचे 1-1 लिटर इक्वल व्हॉल्यूम मिक्स केले तर हे सोल्युशन प्रिपेअर झालं. आता ह्या सोल्युशनमधले आपल्याला काय काढायचं आहे, बी ए प्लस टूचं कॉन्सन्ट्रेशन, एस ओ फोर मायनस टूचं कॉन्सन्ट्रेशन, दोघांचा घ्यायचा प्रोडक्ट. तो जर के एस पीपेक्षा जास्त आला तर होणार प्रेसिपिटेशन, आणि के एस पीपेक्षा कमी आला तर प्रेसिपिटेशन होणार नाही. त्या दोघांमधलं आपण काढणार कॉन्सन्ट्रेशन. आता कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ए प्लस टू आयन्स इज इक्वल टू मोल्स ऑफ बी ए प्लस टू आयन्स डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. तर आत्ता मोल्स आहेत त्याचे किती, 2 × 10⁻⁸ मोल्स डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन 2. तर आमच्याकडे आलं 1 × 10⁻⁸ मोलर, मोल्स पर लिटर, मोल्स 2 × 10⁻⁸ मोल्स डिवाइडेड बाय 2 लिटर, मोल्स पर लिटर. आणि एस ओ फोर मायनस टू आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन आहे मोल्स ऑफ एस ओ फोर मायनस टू आयन्स इन फायनल सोल्युशन डिवाइडेड बाय व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन. फायनल सोल्युशनमध्ये एस ओ फोर मायनस टू आयनचे मोल्स आहेत 2 × 10⁻²⁺ डिवाइडेड बाय व्हॉल्यूम आहे फायनल सोल्युशनचा 2 लिटर, 1 × 10⁻²⁺ मोलर. आता ह्या दोघांचा घेतला आपण आयनिक प्रोडक्ट, आयनिक प्रोडक्ट इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ए प्लस टू आयन इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस ओ फोर मायनस टू आयन इज इक्वल टू 1 × 10⁻⁸ मल्टीप्लाइड बाय 1 × 10⁻²⁺. दोघांचा प्रोडक्ट घेतला 1 × 10⁻³⁺, तर हा मिळाला आयनिक प्रोडक्ट 1 × 10⁻⁸. आणि के एस पीची व्हॅल्यू काय, के एस पी इज ऑल्सो 1 × 10⁻³⁺. म्हणजे आत्ताची जी सिच्युएशन आहे के एस पी पण तुम्हाला दिला आहे 1 × 10⁻⁰, आयनिक प्रोडक्ट पण तुमचा आला आहे 1 × 10⁻⁰. दॅट मीन्स आयनिक प्रोडक्ट इज सेम ॲज सोल्युबिलिटी प्रोडक्ट राईट नाऊ. इक्विलिब्रियम इज अटेन, इक्विलिब्रियम इज अटेन, सोल्युशन इज जस्ट सॅच्युरेटेड, देअर विल बी नो प्रेसिपिटेशन. आत्ता प्रेसिपिटेशन होणारच नाही, का आता आत्ता ए जी प्लस आयन आणि सी एल मायनस आयनचा जो प्रोडक्ट आहे, सॉरी बी ए प्लस टू आयन्स एस ओ फोर मायनस टू आयनचा प्रोडक्ट एक्झॅक्टली सिमिलर के एस पी एवढा आला आहे. तर आत्ता प्रेसिपिटेशन होणार नाही, याची व्हॅल्यू जर आली असती याच्यापेक्षा जास्त तरच काय झालं असतं, प्रेसिपिटेशन. फक्त काय हे तुम्हाला ठेवावं लागेल लक्षात, डायरेक्ट दोघांचा प्रोडक्ट नाही घ्यायचा की बी ए प्लस टू आले एवढे, एस ओ फोर मायनस टू आले एवढे, दोघांचा प्रोडक्ट घेतला 2 × 2 4 × 10⁻⁴⁰ 4 × 10⁻⁴⁰ इज ग्रेटर दॅन के एस पी, प्रेसिपिटेशन विल ऑकर, सोल्युशनचा व्हॉल्यूम चेंज झाला. 1 लिटर सोल्युशन सोल्युशनचा व्हॉल्यूम दुप्पट झाला, का तर इक्वल व्हॉल्यूम्स होते तर कॉन्सन्ट्रेशन्स हाफ होणार आहेत. आधी कॉन्सन्ट्रेशन होतं 2 × 10⁻⁸, व्हॉल्यूम दुप्पट झाला की कॉन्सन्ट्रेशन हाफ होणार इकडे, तर कॉन्सन्ट्रेशन झालं हाफ. आधी मोल्स होते 2 × 10⁻²⁺ तर कॉन्सन्ट्रेशन झालं हाफ, का तर व्हॉल्यूम झाले ट्वाईस. त्याला आपण म्हणतो कंडिशन फॉर प्रेसिपिटेशन.
फुड़े तुमच्याकडे इफेक्ट ऑफ इफेक्ट ऑफ कॉमन आयन ऑन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. इफेक्ट ऑफ कॉमन आयन ऑन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. की सपोज तुमच्याकडे इकडे H2O लिक्विड, हे प्युअर वॉटर, दुसरं काहीच नाही आहे इकडे वॉटर, आणि इकडे तुमच्याकडे 0.1 मोलर NaCl सोल्युशन. इकडे आपण काय म्हणत, आपल्याकडे काय 0.1 मोलर NaCl ॲक्विअस सोल्युशन, आणि हा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आहे, अक्काच्या अक्का डिसोसिएट होणार. NaCl जर डिसोसिएट झाला कंप्लीट तर तुमच्याकडे फॉर्म होणार Na प्लस आयन्स Cl मायनस आयन्स. हा सुरुवातीला दिला आहे 0.1 मोलर, आणि वॉटरमध्ये हा जर कंप्लीट डिसोसिएट झाला तर काय फॉर्म करणार आहे, 0.1 मोलर Na प्लस आयन्स, 0.1 मोलर Cl मायनस आयन्स. तर वॉटरमध्ये आधीपासूनच काय 0.1 मोलर Na प्लस आयन्स प्लस वॉटरमध्ये आधीपासूनच 0.1 मोलर Cl मायनस आयन्स. तर आत्ता आपल्याकडे हे दोन सॉल्व्हंट्स, हा प्युअर वॉटर आहे, इकडे फक्त NaCl ॲक्विअस आहे, आणि या दोघांमध्ये आपल्याला डिझॉल्व करायचा आहे AgCl. AgCl सॉलिड याच्यामध्ये ॲड केला, AgCl सॉलिड इकडे ॲड केला, तर दोन्हीकडे AgClची सोल्युबिलिटी आहे ती डिफरंट असेल. का तर AgCl डिसोसिएट झाला AgCl ॲक्विअस, इट इज अ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट AgCl सॉलिड, बिकॉज मोस्ट ऑफ द पार्ट ऑफ दॅट स्पेरिंगली सोल्युबल सॉलिड विल रिमेन अनडिसोसिएटेड. थोडाफार डिसोसिएट होणार तो तुटणार, कशामध्ये Ag प्लस ॲक्विअसमध्ये प्लस Cl मायनस ॲक्विअसमध्ये. तर सध्या अशा टाईपची सिच्युएशन आहे की याच्यामध्ये AgCl जेवढा डिसोसिएट होणार आहे तो Ag प्लस Cl मायनस आयन्स यांच्यामध्ये सगळ्यामध्ये तयार होणार आहे इक्विलिब्रियम. ह्याच्यामध्ये जर AgCl तुटला तर आधीपासूनच याच्यामध्ये कॉमन आयन्स आहेत टू दॅट ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. NaCl ॲक्विअस इज अ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, इट इज डिसोसिएटेड इन टू Na प्लस अँड Cl मायनस ॲक्विअस आयन्स. Cl मायनस ॲक्विअस आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन याच्यामध्ये आधीपासूनच जास्त आहे. Cl मायनस आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं अकॉर्डिंग टू ली शॅटलियर प्रिन्सिपल, दिस सोल्युबिलिटी इक्विलिब्रियम ऑफ दिस स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट विल शिफ्ट इन अ बॅकवर्ड डायरेक्शन. फॉरवर्ड प्रोसेस जी आहे, फॉरवर्ड प्रोसेस काय बाळा, डिझॉल्युशन. बॅकवर्ड प्रोसेस जी आहे असोसिएशन, त्यांनी काय फॉर्म होणार आहे, प्रेसिपिटेशन AgCl-चं. तर AgCl याच्यामध्ये जेवढा डिझॉल्व होणार आहे तेवढा याच्यामध्ये डिझॉल्व होणार नाही. का तर याच्यामध्ये इक्विलिब्रियम अटेन होईल त्या काही त्याच्या नॅचरल व्हॅल्यूज असतील Ag प्लस Cl मायनस आयनच्या ज्या KSP-वरती डिपेंडंट आहेत, पण इकडे हा इक्विलिब्रियम होणार आहे डिस्टर्ब. का तर सोल्युशनमध्ये आधीपासून कोण आहेत, कॉमन आयन्स Cl मायनस आयन्स. सो इन प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट गेट्स सप्रेस्ड, दॅट इफेक्ट इज नोन ॲज कॉमन आयन इफेक्ट. कॉमन आयन इफेक्ट मीन्स इन प्रेझेन्स ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट गेट्स सेपरेट्स इफ दॅट स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट कंटेन्स कॉमन आयन टू दॅट ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. ह्या वीक इलेक्ट्रोलाइटमध्ये जे आयन्स मिळतात त्याच्यामधला एक आयन तरी कोणामध्ये पाहिजे, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटमध्ये. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट कंप्लीट डिसोसिएट होणार, कंप्लीट डिसोसिएट झाला तर Cl मायनसचं कॉन्सन्ट्रेशन होणार इन्क्रीज. Cl मायनसचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज झालं, दिस इक्विलिब्रियम विल शिफ्ट इन अ बॅकवर्ड डायरेक्शन. बॅकवर्ड डायरेक्शनमध्ये शिफ्ट झाला म्हणजे डिझॉल्युशन कमी झालं, डिझॉल्युशन कमी झालं म्हणजे काय कमी झाली, सोल्युबिलिटी. सो सिम्पल, इफेक्ट ऑफ कॉमन आयन ऑन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट सिम्पली मीन्स इन प्रेझेन्स ऑफ कॉमन आयन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट डिक्रीजेस. इन प्रेझेन्स ऑफ कॉमन आयन
the dissolution equilibrium shifts in a backward direction, hence solubility of sparingly soluble salt decreases. कैलक्युलेट करून बघूया आता आपण कसं होतं आहे का खरोखर रियालिटी मध्ये. सोल्युबिलिटीज काढूयात. बघूयात आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे. फाइंड सोल्युबिलिटी ऑफ AgCl इफ, यांनी काय म्हणलंय, फाइंड सोल्युबिलिटी ऑफ AgCl इन प्युअर वॉटर इफ KSP of AgCl is equal to 1.6 into 10 raised to minus 7. 1.6 into 10 raised to minus 10. 1.6 into 10 raised to minus 10. तर बघा वॉटरमध्ये AgCl ची आपल्याला काढायची सोल्युबिलिटी. सोल्युबिलिटी काढायची म्हणजेच काय काढायचं, मोल्स ऑफ AgCl डिझॉल्व पर लिटर ऑफ सोल्युशन. तर AgCl aqueous आहे, AgCl aqueous विल डिसोसिएट इन टू, सॉरी AgCl सॉलिड स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट, AgCl सॉलिड विल डिसोसिएट इन टू Ag प्लस aqueous प्लस Cl मायनस aqueous अँड इक्विलिब्रियम विल बी एस्टॅब्लिश्ड बिटवीन दीज आयन्स अँड अनडिझॉल्व्ड सोल्यूट. सो सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ag प्लस आयन्स ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl minus ions at equilibrium. If solubility of AgCl is S, H जर सोल्युबिलिटी S असेल तर याचे S moles dissolve होणार. ह्याचे जर S मोल डिझॉल्व झाले तर याचे किती मोल्स फॉर्म होतील, S मोल याचे पण किती मोल्स फॉर्म होतील, S मोल्स. का त्याचा एक मोल डिझॉल्व झाला, याचा एक मोल फॉर्म होतो, याचा एक मोल फॉर्म होतो. ह्याची सोल्युबिलिटी जर असेल S मोल्स पर लिटर, की एका लिटरमध्ये याचे S मोल्स डिझॉल्व होतात, तर याचे पण फॉर्म होतील S मोल, याचे पण किती फॉर्म होतील, S मोल. तर इक्विलिब्रियमला याचे S मोल्स असतील, याचे S मोल असतील पर लिटर. सोल्युबिलिटी प्रोडक्ट KSP इज इक्वल टू Ag प्लस आयन्स ॲट इक्विलिब्रियम इन टू Cl मायनस आयन्स ॲट इक्विलिब्रियम. KSP इज इक्वल टू S इन टू S. KSP इज इक्वल टू S square. S is equal to square root of KSP. S is equal to square root of 1.6 into 10 raised to minus 10. S is equal to square root of 160 into 10 raised to, so we can write it as square root of 1.6 into 10 raised to minus 5. And square root of 1.6 is, let's find square root of 1.6. Square root of 1.6. This root of 1.6 is 1.265. S is equal to 1.265 into 10 raised to minus 5 moles per liter. That means in pure water, solubility of AgCl is 1.265 into 10 raised to minus 5 moles per liter. In 1 liter of water, maximum 1.265 into 10 raised to minus 5 moles of AgCl gets dissolved. Ki 1 liter water madhe jastit jast kiti 1.265 into 10 raised to minus 5 moles hotat dissolve. Now find solubility of AgCl in 0.01 molar NaCl. Ikade manla aplyala find solubility of AgCl in 0.01 molar NaCl. 0.01 molar NaCl.
The NaCl is a strong electrolyte. NaCl aqueous हाथ dissociate होणार completely कशा मधे Na plus aqueous मधे plus Cl minus aqueous मधे म्हणजे याचे जेवढे पण मोल्स दिले 0.01 मोलर हे तुटणार आणि इकडे काय फॉर्म होणार 0.01 मोलर Na plus ions 0.01 मोलर Cl minus ions आणि AgCl स्वतः dissociate होणार आहे AgCl aqueous dissociates into Ag plus aqueous plus Cl minus aqueous undissolved solute आणि dissolved solute मध्ये फॉर्म होणार equilibrium आणि याची solubility आता S नाही राहणार त्याची solubility पेक्षा S पेक्षा कमी होणार आहे का आता आधीपासूनच आत मध्ये काय इंक्रीज झालेत Cl minus ions हा equilibrium backward direction मध्ये shift झालाय तर इथं जी solubility ची value मिळाली ती value मिळणार नाही तर आपण assume करूयात की याची solubility आहे S dash याची solubility जर S dash आहे तर याचे पण एस डॅश मोल्स फॉर्म होणार आहेत याचे पण मोल्स किती फॉर्म होणार आहेत एस डॅश तर याचे मोल्स फॉर्म झाले एस डॅश याचे पण मोल्स फॉर्म झाले एस डॅश तर एस डॅश मोल्स फॉर्म झाले ह्या रिॲक्शन मधून वरच्या रिॲक्शन मधून 0.01 मोल्स फॉर्म झाले म्हणजे ऍक्च्युअली ओव्हरऑल सोल्युशन मध्ये हे जे सोल्युशन असेल ओव्हरऑल सोल्युशन मध्ये सीएल मायनस चे मोल्स किती असणार आहेत एस डॅश प्लस 0.01 S dash plus 0.01 Cl dash moles astil S dash plus 0.01 पण ही S dash ची value जर तुम्ही बघितली तर ती काय in the range of 10^-5 negligible compared to 0.01 value of S dash is negligible म्हणून आपण काय कन्सिडर करतो एस डॅश प्लस 0.01 इज ऑलमोस्ट कन्सिडर्ड इक्वल टू 0.01 तर इकडे ज्यावेळेस आपण आयनिक प्रोडक्ट घेतो किंवा केस पी काढायचा आहे आता आपल्याला इकडे ज्यावेळेस आपण काढणार आहे केस पी मध्ये आपण घेणार आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए जी प्लस आयन्स ॲट इक्विलिब्रियम इन टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी एल मायनस आयन्स ॲट इक्विलिब्रियम तर केएसपीची व्हॅल्यू तर फिक्स आहे इट डिपेंड्स ऑन टेम्परेचर आणि त्यांनी दिले इकडे 1.6 × 10^-10 1.6 × 10^-10 ही व्हॅल्यू तर फिक्स आहे आपल्याकडे केएसपीची पण ए जी प्लस आहे त्याची आत्ता सोल्युबिलिटी एस डॅश प्लस सी एल मायनस आयन्स आहेत सॉरी इन टू प्रोडक्ट सी एल मायनस आयन्सचं कॉन्सन्ट्रेशन आहे ते एस डॅश प्लस 0.01 जे आपण पकडतो स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटमधून आलेलं डायरेक्ट 0.01 का तर एट डॅशची व्हॅल्यू असणार आहे इन द रेंज ऑफ 10^-5 एकदम कमी असणार आहे 0.01 प्लस 0.00001 मीन्स 0.01 ऑलमोस्ट इक्वल टू 0.01 तर इकडं जे आहे एस डॅश प्लस 0.01 Thus, S dash plus 0.01 is almost considered equal to 0.01 because S dash is very small. मग आपण इकडे घेणार आहे 1.6 × 10^-10 is equal to S dash into S dash plus 0.01 is considered as 0.01. S dash is equal to 1.6 × 10^-10 divided by 0.0112 means 10^-2. So S dash is equal to 1.6 × 10^-8 moles per liter. इकडे solubility NaCl AgCl ची aqueous solution मध्ये pure water मध्ये AgCl चे जास्तीत जास्त किती मोल्स डिझॉल्व होऊ शकतात 1.265 × 10^-5 मोल्स डिझॉल्व होऊ शकतात पण तेच NaCl मध्ये जर तुम्ही AgCl ऍड केला तर AgCl चे जास्तीत जास्त किती मोल्स डिझॉल्व होऊ शकतात एस डॅश सोल्युबिलिटी इकडे आपण म्हणलं की याचे एस डॅश मोल्स डिझॉल्व झाले मोल्स पर लिटर तर हा फॉर्म होणार आहे एस डॅश हा पण फॉर्म होणार एस डॅश पण हा वरून पण आलाय काही 0.01 मोलर तर हे एस डॅशसाठी सगळं सॉल्व केलं तर एस डॅशची व्हॅल्यू किती आली 1.6 × 10^-8 मोल्स पर लिटर प्युअर वॉटरमध्ये एवढे मोल्स डिझॉल्व होत होते प्युअर वॉटरमध्ये मोल्स किती डिझॉल्व होत होते एस
आणि आत्ता किती डिझॉल्व होत आहेत एस डॅश. तर आधी मोल्स डिझॉल्व होत होते 1.265 × 10⁻⁵. आता मोल्स किती डिझॉल्व होत आहेत 1.6 × 10⁻⁸. हे कॅल्क्युलेट करून बघूयात आपण, म्हणजे आपल्याला सोल्युबिलिटी कम्पेअर करता येईल. सो 1.265 / 1.6 0.790 S/S′ = 0.790 × 10⁻⁸ वरती गेला प्लस 8 × 10⁻³. S = 790 × S′. म्हणजे आपल्याला सांगतंय की वॉटरमधली जी सोल्युबिलिटी आहे इट इज 790 times, लेट्स कॉल इट ॲज 800 times. Solubility in water is 800 times more than solubility in 0.01 molar NaCl. म्हणजेच काय की याच्यामध्ये कॉमन आयन्स होते Cl minus, त्याच्यामुळे AgCl ची सोल्युबिलिटी 800 times डिक्रीज झाली. त्याला आपण म्हणतो इफेक्ट ऑफ कॉमन आयन ऑन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट. नुसत्या वॉटरमध्ये सोल्युबिलिटी आली एवढी, NaCl मध्ये सोल्युबिलिटी आली कमी. का तर सी एल मायनस आयन्स आधीपासूनच प्रेझेंट होते, इक्विलिब्रियम शिफ्ट झाला, बॅकवर्ड डायरेक्शनला सोल्युबिलिटी डिक्रीज झाली अँड इट इज डिक्रीजेड बाय अप्रॉक्सिमेटली 800 times. त्याला आपण म्हणतो इफेक्ट ऑफ कॉमन आयन ऑन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट अँड दॅट इफेक्ट इज ऑलवेज रिझल्ट्स इन डिक्रीज इन सोल्युबिलिटी ऑफ स्पेरिंगली सोल्युबल सॉल्ट.